कातळ शिल्प. कातळ शिल्पांच्या आडून रिफायनरी सारख्या कामधेनू प्रकल्पाला विरोध होतोय हे कोकणशाहीच्या ग्राउंड झिरो रिपोर्ट मधून सिद्ध झालं. आता एकूणच या विषयात महत्वाची भूमिका आहे ती शासनाची. शासनानं आता तरी इथून पुढील काळात नेमकं कुणाचं ऐकावं आणि किती ऐकावं हे निश्चित केलं पाहिजे. फक्त आणि फक्त मतांच्या हव्यासापोटी राजकारण करणाऱ्या राजकारण्यांचं ऐकायचं, आमच्या भोळ्या बाबड्या आणि वैफल्यग्रस्त सामाजिक संघटनांमुळे दिशाभूल झालेल्या काही ग्रामस्थांचं ऐकायचं, मुंबईत बसून कोकणच्या निसर्ग सौंदर्याच्या गप्पा मारणाऱ्यांचं ऐकायचं, सोशल मीडियावर कोकणच्या प्रेमाचा बिकाऊ आणि बिनकामाचे स्टंट करणाऱ्या सोशल मीडियाकारांचं ऐकायचं, की रिफायनरी प्रकल्पाबाबत आणि कातळ शिल्पांबाबत अभ्यासपूर्ण माहिती आपल्या शासन दरबारी पोचवणाऱ्या बुद्धिजीवी स्थानिक नागरिकांचं ऐकायचं, याचा निर्णय शासनाला घ्यावाच लागेल. खरं तर या ग्राउंड झिरो रिपोर्टचा शेवट या शेवटच्या एपिसोडने आज आपण करतो. म्हणून काही गोष्टी आवर्जून सर्वसामान्य कोकणी जनतेसमोर आणि शासनासमोर मांडणं हे जबाबदार प्रसार माध्यम म्हणून कोकणशाहीचं आद्य कर्तव्य आहे. खरं तर कातळ शिल्प आपल्या कोकणच्या सड्यावर आहेत हे आपलं भाग्यच आहे. म्हणूनच कातळ शिल्पाबाबत सुद्धा समन्वय समितीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर एक उत्तम तोडगा मांडलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सड्यावर पसरलेल्या कातळ शिल्पांचं विलगीकरण करून त्याचं एकत्रीकरण करावं आणि एकाच ठिकाणी पर्यटकांना ही सर्व कातळ शिल्प पाहता येतील यासाठी एखादं कलादालन सुरू करावं असं त्यांनी सुचवलं. हा तोडगा तर सर्वमान्य व्हायला काहीच हरकत नसावी. यातून आपली संस्कृती पण जपली गेली आणि कोकणच्या विकासाला पुढे घेऊन जाणारी रिफायनरी देखील उभी झाली. असं एकूणच चित्र कोकणात या पुढील काळात पाहायला मिळेल. खरं तर स्थानिकांचं सुद्धा हेच म्हणणं आहे. आता मग नेमकी तुमची काय मागणी आहे या कातळ शिल्पांच्या बाबत? आता काय, सरकारने जर आपल्याला प्रकल्प तर पाहिजे, कारण रोजगार निर्माण होणार आपल्याला त्याच्यामुळे. बरोबर, काही आपली लोक मुंबईला जातात, पुण्याला जातात, ती लोक इथे स्थायिक होतील आणि त्याच्यामुळे रोजगार निर्माण होणार. बरोबर, तर प्रकल्प तर झालाच पाहिजे इथे. आणि दुसरी गोष्ट काय, कातळ शिल्पांची तर मग ते सरकार जर ते हे पॅसेज तेवढा काढून जर समजा म्युझियम वगैरे एखादा बनवेल तर ते आमच्यासाठी चांगलं असेल. निश्चितच. खरं तर रिफायनरी समन्वय समिती जी आहे या समन्वय समितीनं देखील शासन दरबारी अशा पद्धतीची मागणी केली की ज्या पद्धतीनं आपण जांभा दगड असेल किंवा चिरे असतील, आमच्याकडे देवगडमध्ये चिरे काढले जातात, हे चिरे जसे काढले जातात तशा पद्धतीनं ही कातळ शिल्प काढावीत आणि सर्व पर्यटकांना एकाच ठिकाणी हे सगळं पाहता येईल याकरता एक म्युझियम हे तयार करावं अशा पद्धतीची मागणी केली. तुम्ही या मागणीला समर्थनीय आहात का? तुम्हाला ही मागणी योग्य वाटते? हो, बरोबर, योग्यच आहे ना. कारण पर्यटन लोकांना पण समजणार की एकाच ठिकाणी नेऊन ठेवली तर पर्यटन पण जास्त प्रमाणात येऊ शकतात. इवन भारतातले नाही तर भारताच्या बाहेरील सुद्धा पर्यटक येऊन तिथे बघू शकतात. आता हे तुम्हाला सांगतो, एक दिवसभर तर पर्यटन येऊन चालूच नाही शकत. एक पूर्ण दिवस लागेल तर लोक बघायलाच जाणार नाही तिथे. आणि जर समजा ते म्युझियम झालं तर त्याच्यामुळे सरकारला पण बेनिफिट होणार, आम्हाला पण योग्य तो मोबदला द्यावा सरकारने. पण या कातळ शिल्पांहूनही मोठं भाग्य आपल्या दारात येऊन आपल्या होकाराची वाट पाहत आहे. जे भाग्य कोकणच्या अर्थकारणाची दिशाच बदलून टाकणार आहे. जे भाग्य आमच्या कोकणी जनतेच्या हाताला रोजगाराची नाविन्यपूर्ण संधी उपलब्ध करून देणार आहे. जे भाग्य राजापूर तालुक्याचा किंबहुना संपूर्ण कोकणाचा न भूतो न भविष्यती असा कायापालट करणार आहे. रिफायनरी प्रस्तावित झाल्यापासून काही असंतुष्ट जिवंत आत्म्यांमुळे या प्रकल्पाला विरोधाची झालर लागली. पण हा विरोध आताच्या घडीला समर्थनार्थ बदललाय. हे वास्तव नाकारून चालणार नाही. ज्या भागात रिफायनरीचा रस सुद्धा उच्चारण्याची भीती होती त्या भागात त्याच गावातील लोक आता आम्हा माध्यमकर्मींसमोर येत आम्हाला रिफायनरी राजापुरातच पाहिजे असं सांगतानाचं सकारात्मक चित्र पाहायला मिळतंय.
समर्थन देणारा नेमकं का समर्थन करतोय हा प्रश्न आपण समर्थकांना विचारलाच पाहिजे. तर आपल्याला आपण विरोध कसा चुकीच्या गोष्टीसाठी करतोय हे आपोआप समोर येईल. आज रिफायनरीला विरोध करण्यासाठी सर्व मुद्दे संपल्यानंतर कातळ शिल्पांचं उपसलेलं अस्त्र आपल्याच बोकांडी जेव्हा बसेल ना, तेव्हा आपले डोळे उघडण्यापेक्षा आजच डोळे उघडून रिफायनरी सारख्या राष्ट्रीय प्रकल्पाचं एक दिलानं स्वागत करणं हेच सत्य कोकण वासीय म्हणून आपण स्वीकारायला पाहिजे. अहो, जेव्हा एखादा मोठा प्रकल्प येतो तेव्हा काही गोष्टींचा त्याग हा करावाच लागतोय. कोकण रेल्वे येत असताना लाखोनी झाडांच्या कत्तली कराव्या लागल्या, डोंगर पोखरावे लागले. मुंबई गोवा महामार्ग होत असताना सुद्धा वाटेत येणारी 48,000 पेक्षा मोठी झाडं तोडावी लागली. हा आकडा सरकारी आकडा आहे बरं का. वाटेत आलेली काही मंदिरं त्याच देवाच्या आशीर्वादानं बाजूला करावी लागली. पण आजच्या घडीला कोकण रेल्वे असेल किंवा मुंबई गोवा महामार्ग असेल, या दोन्ही प्रकल्पातून कोकणच्या विकासाला गती मिळाली आहे हे आपण नाकारून चालेल का? आता रिफायनरी सारखा राष्ट्रीय प्रकल्प आपल्या मोकळ्या माळरान सड्यावर येतोय, ज्या ठिकाणी गवत सोडून दुसरं काहीही उगवत नाहीये, ज्या प्रकल्पामुळे आपल्या जीवनमानात आमूलाग्र बदल घडणार आहे, मग अशा प्रकारच्या प्रकल्पाला काही गोष्टींचा त्याग करावा लागला तर त्याचं दुःख न बाळगता अभिमान बाळगला पाहिजे. हेच तर आपलं कोकणीपणाचं लक्षण आहे. विघ्नहर्ता श्री गणराया आपल्या प्रत्येकाच्या घरात विराजमान झाला. कातळ शिल्पांची ढाल करून रिफायनरीला विरोध करणं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेण्यासारखं आहे बाबांनो. कोकणावर आजपर्यंत बेरोजगारीचं असलेलं विघ्न साक्षात विघ्नहर्ता आपल्या घरी आलाय हे विघ्न दूर करण्यासाठी. त्याला साक्ष ठेवून या पुढील काळात काही वैफल्यग्रस्त संघटनांच्या तथ्यहीन मुद्द्यांमुळे दिशाभूल झाल्यामुळे रिफायनरीला विरोध करणाऱ्यांनी आपल्या आंदोलनाची दिशा बदलणं आजची गरज आहे. आजपर्यंत तुम्ही आंदोलनासाठी वापरलेले सगळे मुद्दे खोटे निघाले, म्हणून कातळ शिल्पांची ढाल करणं चुकीचं आहे. आम्हाला हा प्रकल्पच नको अशी आंदोलनं करण्याऐवजी आम्हाला या प्रकल्पातून काय आणि कसा रोजगार मिळणार, आम्ही रिफायनरीला समर्थन द्यायला तयार आहोत, पण आम्हाला सांगा आमच्या मुलांना उच्च शिक्षणाच्या सोयीसाठी तुम्ही काय करणार, असे प्रश्न आपण आंदोलनाच्या माध्यमातून सरकार आणि रिफायनरी कंपनीला विचारले पाहिजे. खरं तर याची सुरुवात देखील झाली आहे. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी मुद्दामून सांगतो, रिफायनरी प्रकल्प समर्थन समन्वय समितीनं या मागण्यांची सुरुवात केली. त्यांनी अशा प्रकारच्या मागणीचे थेट निवेदनच मुख्यमंत्री महोदयांना पोहोचवलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेल्या निवेदनात ही समिती नमूद करते की शासकीय नोंदीनुसार असलेल्या सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात यावा, गावातील सर्व होतकरू तरुणांना प्रशिक्षण व नोकरी अथवा व्यवसायाची संधी उपलब्ध करून द्यावी, सर्व ग्रामस्थांना अखंडित वीज पुरवठा करण्यात यावा व मासिक 300 युनिट करिता कोणताही मोबदला आकारू नये. गावातील सर्व घरांना नळ पाणी योजनेअंतर्गत मोफत पाणी पुरवठा करण्यात यावा. गावातील मार्ग व त्यावर दिवाबत्तीची सोय आणि देखभाल ही रिफायनरी प्रकल्पाद्वारे करण्यात यावी. सर्व ग्रामस्थांना तालुक्याच्या ठिकाणी मोफत बरं का मोफत वाहतुकीची सोय करण्यात यावी. गावात शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. मोफत वैद्यकीय केंद्र चालू करावं आणि सर्वात महत्त्वाची मागणी त्यांनी केली आहे ती म्हणजे ज्यांच्या जमिनी प्रकल्पासाठी घेतल्या जाणार नाहीयेत त्यांची प्रकल्पग्रस्त म्हणून नोंद करत प्रकल्पाअंतर्गत निर्माण होणाऱ्या नोकऱ्या तसेच रिफायनरी प्रकल्पात आवश्यक असणारं कॅटरिंग कॉन्ट्रॅक्ट, सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट, वसाहतीतील दुकानं चालवण्याचा परवाना इत्यादी सर्व गोष्टी त्यांना प्राधान्यानं देण्यात याव्यात. म्हणून म्हणतोय, आता रिफायनरीला विरोध करणाऱ्यांनी विचार केला पाहिजे की विरोध करून नेमकं मिळणार काय आपल्याला. बरं,
तुमची माती भडकावणाऱ्याने आजपर्यंत काय दिलं हो तुम्हाला? तुमच्या घरची चूल तुम्हालाच कष्ट करून पेटवावी लागते ना, हे सत्यच आहे ना. मग कशाला आमचा नेमका विरोध आहे? कशाला आपण नेमका विरोध करतोय याचं आत्मपरीक्षण होणं ही काळाची गरज आहे. मुंबईतून 2-4 दिवसांसाठी सुट्टी घालवायला गावी येणाऱ्या चाकरमान्यांनो, तुमच्या या 4 दिवसांच्या मौजमजेसाठी हातातोंडाशी आलेली कामधेनू रिफायनरी नाकारून आणि मुंबईत 1 दिवसाची सुट्टी घेऊन आंदोलन करून तुम्ही तुमच्या जन्मभूमीचं नुकसान करताय, हे कधी उमगणार बरं तुम्हाला? असो, तुर्तास एवढंच बस. पुन्हा भेटू अशाच काही नवीन आणि सकारात्मक मुद्द्यांसोबत. तोपर्यंत सर्वांना जय कोकण. एक संघ होऊया आणि कामधेनू रिफायनरीला कोकणात रेड कार्पेट अंथरूया. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.